आदिवासी विकास विभागातल्या भ्रष्टाचाराची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाने आता गंभीर दखल घेतलीय. दोन दिवसांच्या कारभाराबाबत धक्कादायक निरीक्षण आयोगाने नोंदवली आहेत. आश्रम शाळांचा दर्जा दिवसेंदिवस ढासळतोय. शिक्षण, क्रीडा, सोयी सुविधा ह्या प्रत्येक बाबतीत आश्रम शाळा पिछाडीवर आहेत. आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जात नाही. विज्ञान, इंग्रजीचं शिक्षण देण्याचं प्रमाणही कमी आहे. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वेळेत मिळत नाही असं निरीक्षण आयोगाच्या अध्यक्षांनी नोंदवलं आहे. किताबें समय पर मिलती है कि नहीं, खाना समय पर मिलता है, ये सारे चीज़ें. तो यहाँ जो हम लोग को मिला, सब जगह नहीं लेकिन बहुत सी जगह में अभी भी कॉट की व्यवस्था नहीं है, बच्चे ज़मीन में ही सोते हैं. तो कमीशन का कहना है कि इससे स्थिति नहीं सुधरेगी. महाराष्ट्रात विविध सरकारी खात्यात बोगस आदिवासींची संख्या 25,000 आसपास असल्याची माहिती अध्यक्षांनी दिली. खोटी प्रमाणपत्र देऊन नोकरी करणारे आणि खोटी प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची शिफारस आयोगाने केली आहे. मात्र बोगस आदिवासींचा आकडा 1,00,000 अधिक असल्याचा दावा भाजप खासदारांनी केलाय. नॉन ट्रायबल ट्रायबल सर्टिफिकेट ले करके सरकारी नौकरियों में है, जिसमें से स्टेट गवर्नमेंट में भी है और पीएसयू में भी है. महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकऱ्यांमध्ये आदिवासींच्या जागेवर बोगस आदिवासी नोकरीला लागलेला आहे. आणि कास्ट व्हेरिफिकेशन तो देऊ शकला नाही. आता हा आकडा त्याच्यापेक्षाही पुढे गेलेला आहे. स्वेटर घोटाळ्याच्या निमित्ताने आश्रम शाळांचं वास्तव झी मीडियानं नुकतंच समोर आणलं होतं. या वृत्त मालिकेची दखल आयोगानं घेतलीये. हिवाळा संपल्यावर स्वेटर, पावसापासून बचावाचं नियोजन पावसाळा संपल्यावर केलं जात असेल तर काय उपयोग, असा खडा सवाल आयोगाच्या अध्यक्षांनी विचारलाय. मुकुल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.